नमस्कार मंडळी. एक अशी ट्रिक ज्यामुळे पोहे तुमचे मऊसूद होणारच आणि सकाळी जरी पोहे केलात तरी पण दिवसभर पोहे तुमचे मऊसूद राहणार. आपल्या प्रत्येकाच्या घरी आपण पोहे बनवतोच आणि पोहे बनवायला काही अवघड तर नाहीच आहे. पण बऱ्याच जणांना काय होतात, पोहे जेव्हा आपण बनवतो तेव्हा ते पोहे वातड होतात, कोरडे होतात आणि त्याला हवी तशी आपल्याला चव पण लागत नाही. पण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तेव्हा ते पोहे एकदम असे मऊसूत लागतात. ते कशामुळे लागतात? त्यामध्ये ते लोक काय घालतात त्यामुळे पोहे असे मऊसूत राहतात? तर ती आज तुम्हाला मी एक ट्रिक दाखवणार आहे. तर आपण आता काय करायचं, पोहे घ्यायचे. तर पोहे मी वाटीच्या मापाने मोजून घेणार आहे. तर आधी मी 1 वाटी पोहे घेते. एका माणसाला 1 वाटी पोहे बस होतात आणि 2 माणसाला पाहिजे 2 वाटी पोहे बस झाले. तर 2-2.5 वाटी मी पोहे घेणार आहे आणि हे पोहे आपण 2-2.5 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर पोहे आपल्याला एकदाच पाण्याने धुवून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तुमच्याकडे जर चाळणी असेल तर चाळणीवर पण धुतले तरी चालतील. तर मी असे एक बाऊल घेतलं. त्या बाऊलमध्ये आपल्याला हे पोहे धुवायचे आणि लगेच याचं पाणी काढून टाकून द्यायचं आहे सगळं. तर आता हे सगळं पाणी मी काढून टाकते. परत तुम्हाला पोहे धुवायची गरज नाही. एकदाच पोहे धुवायचे. तर आता हे चांगलं पाणी मी व्यवस्थित गाळून घेते. तर पोहे आता मी सगळे आता गाळून घेतलेले आहेत पोहे. पोह्यांचं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता एका साईडला आपल्याला हे पोहे ठेवून द्यायचं आहे आणि आपण आता आता हे बघा 2-3 मिनिटानंतर हे पोहे मस्त असे सुटसुटीत करून घ्यायचे आपल्याला. आता 2-3 मिनिटांनी आपण हे पोहे सुटसुटीत अलगद हाताने करायचे आहेत. तर आता हे सुटसुटीत करून घेतलेले आहेत. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई चांगली गरम करून घेतली. ह्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आधी मी शेंगदाणे जरा भाजून घेते. एक छोटी वाटीभर मी शेंगदाणे घेतलेत. ते जरासे आपल्याला परतून घ्यायचे आहेत, करपवायचे नाही आहेत. तर जरासे मी परतून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी काढून घेते. तर आता हे सगळे शेंगदाणे मी काढून घेतलेले आहेत. ह्यामध्येच त्या तेलामध्ये आपण मोहरी घातलेली आहे. 1 चमचाभर मोहरी, 1 चमचा जिरं घातले, कढीपत्ता घातलेला आहे आणि 2 मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदे घेतलेले. तर कांद्या पोह्यांना कांदा जरा जास्त घालायचा, त्यामुळे पोह्यांना छान टेस्ट येते. मोठे आकाराचे कांदे घेतले होते बारीक चिरून. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे. व्यवस्थित कांदा बारीक गॅसवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा करपवायचा नाही आहे, फक्त ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे. कांदा परतून घेतला आहे. ह्यामध्ये मी अर्धा चमचाभर हळद घातलेली आहे. हळद जरा व्यवस्थित परतून घ्यायचे. आता हळद व्यवस्थित झालेली आहे मिक्स. एका बाजूला सगळा कांदा करायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मेन जी ट्रिक आहे तुम्हाला मी दाखवते, त्यामुळे कांदे पोहे मऊसूत होतात. तर ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर 2 किंवा 3 चमचे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते पाणीला जरा जरा उकळी यायला लागली की आपण हा कांदा वगैरे व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर ह्यामध्ये आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचाभर मी साखरसुद्धा घेतलेली आहे. व्यवस्थित सगळं कांदा वगैरे व्यवस्थित या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ह्यामध्ये सुटसुटीत केलेले आपण पोहे घालायचे. ह्यामुळे काय होतं माहिती आहे, पोह्यांना हळद व्यवस्थित लागली जाते आणि सगळं व्यवस्थित लागलं जातं. एक पण दाणा पोह्यांचा सफेद असा दिसणार नाही तुम्हाला. मस्त असं व्यवस्थित हे मिक्स होतं. आता हे सगळे पोहे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा, मीठ वगैरे व्यवस्थित मी घातलेलं आहे, त्यामुळे परत वरून घालायची गरज नाही आहे. झाकण लावायचं आहे, 2 मिनटं वाफ द्यायची. 2 मिनिटानंतर परत झाकण काढायचं आहे. हे बघा, पोहे मस्त असे पिवळसर झालेले आहेत. आता एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ह्यामध्ये आपण जे मगाशी भाजलेले जे शेंगदाणे होते ते आपल्याला घालायचे. शेंगदाणे व्यवस्थित ह्या पोह्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता हे पोह्यांमध्ये शेंगदाणे मिक्स झालेले आहेत. ह्यामध्ये आता कोथिंबीर घालायची आहे आणि ओलं खोबरं घातल्यामुळे ना कांदे पोहे एक नंबर लागतात आणि खूप छान लागतात पोहे. तर नक्कीच तुम्ही कांदे पोहे जेव्हा कराल ना, तर ओलं खोबरं नक्की घाला. त्यामुळे ना पोहे एवढे टेस्टी लागतात ना आणि चव तर तुम्हाला सांगू एक नंबर आहे. आमच्या कोकणात तर अशा पद्धतीतच पोहे केले जातात. फक्त जी मी आज तुम्हाला ट्रिक दाखवली आहे, ती ट्रिक कुणाला जास्त माहिती नसेल. फक्त हॉटेलमध्ये आणि ही ट्रिक वापरली जाते. पाणी घालून सुद्धा पोहे तुमचे असे मऊसूत होतात. खूप छान लागतात आणि पोहे करताना जर असे तुमचे वातड वगैरे होत असतील, तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीमध्ये पोहे नक्की करा. कार्यक्रम असेल तर तुम्ही अशा पद्धतीत नक्की पोहे करा.
कशी वाटली आज मी तुम्हाला पोहे करायला वापरलेली ट्रिक? आवडली असेलच तुम्हाला आणि आवडली असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या अशाच रेसिपीमध्ये. धन्यवाद.